नमस्कार मित्रांनो. आज आपण आयुर्वेदातील एक अत्यंत प्रभावी आणि सहज उपलब्ध औषधी वनस्पती पाहणार आहोत. ज्येष्ठमध, ज्याला यष्टीमधू किंवा मुळेखी असंही म्हणतात. घसा दुखणे, खोकला, ॲसिडिटी, पोटाचे आजार, त्वचा, केस, एका औषधात इतकी फायदे कसे शक्य आहेत? आजच्या व्हिडिओत आपण ज्येष्ठमधचे फायदे, उपयोग कसे घ्यावे आणि कोणांनी घेऊ नये हे सगळं सविस्तर पाहणार आहोत. ज्येष्ठमध म्हणजे काय? ज्येष्ठमध हे आयुर्वेदात वापरली जाणारी मुळांची औषधी वनस्पती आहे. याची चव गोड असते, त्यामुळे याला मधासारखी चव देणारे मूळ असेही म्हणतात. आयुर्वेदानुसार वात, पित्त आणि कफ तीनही दोषांवर काम करते. विशेषतः पित्तशामक आहे. ज्येष्ठमधचे प्रमुख फायदे: 1. घसा, खोकला व सर्दी. घसा खवखवणे, आवाज बसणे, कोरडा किंवा कफयुक्त खोकला. ज्येष्ठमध चघळल्याने किंवा काढा घेतल्याने घसा लगेच शांत होतो. 2. ॲसिडिटी व पोटाचे विकार. छातीत जळजळ, गॅस, ॲसिड रिफ्लक्स, पोटात अल्सर. ज्येष्ठमध पोटातील आम्लता कमी करते आणि जखमा भरून काढण्यास मदत करते. 3. पित्ताचे आजार. तोंडाला चव न लागणे, तोंडात अल्सर, अंगावर उष्णता. ज्येष्ठमध शरीरातील अतिपित्त शांत करते. 4. त्वचेसाठी फायदे. पिंपल्स, त्वचेवरील डाग, खाज, जळजळ. रक्त शुद्ध करून त्वचा स्वच्छ आणि तेजस्वी बनवते. 5. केसांसाठी फायदे. केस गळणे, कोंडा, टाळूची जळजळ. ज्येष्ठमध केसांच्या मुळांना बळ देते. 6. रोगप्रतिकारक शक्ती. वारंवार आजारी पडणे, थकवा. ज्येष्ठमध इम्युनिटी वाढवते. 7. आवाज आणि बोलण्याच्या व्यवसायासाठी. शिक्षक, गायक, वक्ते. आवाज स्पष्ट आणि मजबूत ठेवण्यासाठी फार उपयुक्त. ज्येष्ठमध कसे घ्यावे? 1. चूर्ण स्वरूपात. अर्धा चमचा ज्येष्ठमध चूर्ण, कोमट पाणी किंवा मधासोबत. दिवसातून 1 वेळ. 2. काढा. ज्येष्ठमध अधिक आले, अधिक तुळस. उकळून काढा. सर्दी खोकल्यासाठी उत्तम. 3. चघळण्यासाठी. लहान तुकडा तोंडात ठेवून हळूहळू चघळावा. 4. बाह्य उपयोग. त्वचेसाठी. ज्येष्ठमध पावडर, अधिक गुलाबजल, फेस पॅक. कोणांनी काळजी घ्यावी? 1. खालील लोकांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. उच्च रक्तदाब असलेले, गर्भवती महिला, जास्त प्रमाणात रोज घेणे टाळाले. अतिसेवन केल्याने सूज, बीपी वाढणे, डोकेदुखी. निष्कर्ष. मित्रांनो, ज्येष्ठमध हे स्वस्त, सहज मिळणारे आणि प्रभावी आयुर्वेदिक औषध आहे. पण लक्षात ठेवा, औषध योग्य प्रमाणातच घ्यावे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. अशाच आयुर्वेदिक आणि उपयुक्त माहितीसाठी आपल्यासोबत रहा. धन्यवाद.